जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ शिवजयंती स्पेशल होणार आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या काइनमास्टरवरून शिवजयंती स्पेशल बॅनर बनवण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे तो पूर्णपणे पहा. एकही स्टेप मिस करू नका. जर स्टेप मिस केली तर तुम्हाला समजणार नाही. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्या काइनमास्टरमधील हा मोठा गोल आहे त्यावरती टच करून 16:9 हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर आपली काइनमास्टरची विंडोज ओपन होईल. त्यानंतर लाल गोल आहे त्याच्यावरील मीडिया आहे त्यावरती टच करून डिस्क्रिप्शनमध्ये ज्या व्हिडिओचे लिंक दिलेले आहे तिथून जाऊन तुम्ही आपला जो मेन व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर तो मोठ्या प्रमाणात दिसेल. तुम्हाला जर व्हिडिओ स्टेटस 30 सेकंदच करायचा असेल तर इथून व्हिडिओ तुमचा आहे तो थोड्या प्रमाणात असा कट करून तुम्ही 30 सेकंदाचा व्हिडिओ करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इथे क्रॉपच्या शेजारी जी कात्रीसारखं सिम्बॉल दिसत आहे त्यावरती टच करून तुम्ही इकडला आणि इकडला असा कट करून 30 सेकंदाचा जो आहे तो व्हिडिओ ठेवू शकता. त्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. त्यानंतर लेयर्सवरती जाऊन मीडिया ऑप्शनवरती जाऊन आपला जो महाराजांचा जो इमेज आहे PNG तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ह्या सर्व ज्या वापरणार आहे PNG त्याचे सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. त्यानंतर त्या थीमवरती टच करून ती पूर्ण स्क्रीनवरती अशी घ्यायची आहे आणि इथे इन ॲनिमेशन आहे ते तुम्हाला इथून एंटर स्लाइड अप यावरती टच करायचा आहे आणि इथून तुम्हाला 3 ते 3.5 सेकंदाचा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपला जो इमेज आहे तो सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सेट केल्यानंतर व्हिडिओ जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळेल. व्हिडिओचा आवाज आहे तो पूर्णपणे बंद करायचा आहे. त्यानंतर व्हिडिओ थोडा पुढे गेल्यानंतर त्यावरती लेअरवरती टच करून मीडिया ऑप्शनवरती जायचं आहे आणि तिथून जे स्मोक नावाचा जे व्हिडिओ तुम्हाला मिळेल तो तुम्ही डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आणि इथे खाली जाऊन जो ब्लाइंडिंग ऑप्शन आहे त्यावरती टच करून इथं जे स्क्रीन आहे त्यावरती टच करायचं आहे म्हणजे आणि यावरती टच करून जो साऊंड आहे तो सुद्धा बंद करायचा आहे. त्यानंतर स्मोक तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर लेअरवरती जाऊन आपलं जे शिवजयंती जन्मोत्सवच्या मागे जे लाल कलरचं आपण बॅकग्राऊंड ठेवणार आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याला इन ॲनिमेशन तुम्ही फेड दिला तरी चालेल. 1-2 सेकंदाचा फेड द्या. ते पूर्ण आहे ते स्क्रीनवरती ठेवा. त्यानंतर थोडासा व्हिडिओ पुढे घेऊन ते फेड जे आहे इमेज बॅकग्राऊंड ते ओपन झाल्यानंतर लेअरवरती जाऊन मीडियामधून आपण शिवजन्मोत्सवचं PNG आहे ते घ्यायचं आहे. त्याला इन ॲनिमेशन तुम्ही रबर स्टंप हा शेवटचा आहे तो द्यायचा आहे. त्याला तुम्ही 2.5 सेकंदाचा देऊ शकता इफेक्ट. त्यानंतर त्याच्यात थोडंसं पुढं घेऊन आपल्याला दुसरा PNG ॲड करायचा आहे 16/2020 16/2020. त्याला इन ॲनिमेशन देऊन तुम्ही इथून कोणताही इफेक्ट देऊ शकता. एंटर स्लाइड अप करत आहे मी. त्याचा इफेक्ट तुम्ही टाईम 1.5 सेकंद ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओचं म्हणजे तुमचा जर यूट्यूब चॅनल असेल तर तुमच्या यूट्यूब चॅनलचा सिम्बॉल असेल तर तुम्ही लेअरवरती जाऊन तुमचा यूट्यूबचा जो सिम्बॉल आहे तो देऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी त्या शेअरचं ऑप्शन दिलेलं आहे. त्या शेअरच्या ऑप्शनवरती टच करून तुम्ही तुमच्या फोनमध्ये 720 किंवा 1080 पिक्सेलमध्ये व्हिडिओ सेव्ह करू शकता.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.